आवाजी चिकन तिक्का मसाला करता आता काम कसं करतो ग तसं आता 1 चमचे गरम मसाला, जिरा पावडर, मिरसांगे पिठी, कोथिंबरी पिठी, दही, अर्ध लिंबी, मीठ, हळदी पिठी हे इतली बघ घालून टाका सारून दवरता. आले लसूण पेस्ट लायता. आका जिऱ्या पिठी, कोथिंबरी पिठी, मिरसांगी पिठी, हळदी पिठी, मीठ, गरम मसाला, कॉर्नफ्लोर, दही, लिंबी इतली बघ सारून दवरला. 1 घंटा अशी लावून दवरता. आता चिकन शालो फ्राय करता मग. जाली आहे शालो फ्राय झाल्या काटते कुडको. घालता. दोन चमचे तूप घालता. पेस्ट घालता. मिरसांगे पिठी घाली भाजीत याला ऐकून तेल सोडते थोडं भाजीत. 3 टोमॅटो प्युरी घालून सोडायचा का. पूरा कुडके अंतु भीतर दवरले. मेथी घाला. आता या कोथिंबरी पालो घालता. चिकन टिक्का रेडी झाला. चिकन टिक्का मसाला रेडी झाला. टेम्पटिंग रेसिपी खंडित ट्राय करायची आणि कशी झाला म्हणून कमेंट कोण सांगू का. डोंट फॉरगेट टू लाईक अँड सबस्क्राईब आवर चॅनल. थँक्यू.